कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध जत्रोत्सवांपैकी एक असलेली आचरणे गावच्या श्री रासाई देवीची जत्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली। या जत्रोत्सवाचं काटेकोरपणे नियोजन करण्यात आलं होतं। पुढच्या वर्षी देखील भव्य दिव्य जत्रोत्सव साजरा केला जाणार असं देवस्थान उपसमितीचे अध्यक्ष गिरीधर रावराणे यांनी सांगितलं। पाहूयात। आचरणे गावच्या श्री रासाई देवीचा जो जत्रोत्सव आहे तो जिल्ह्यासह महाराष्ट्रात पसरलेला आहे। याची ख्याती जी आहे ती सर्वदूर पसरलेली आहे आणि या देवस्थान समितीचे अध्यक्ष गिरीधर रावराणे आणि संपूर्ण जी समिती आहे, गावकरी आहेत, मानकरी आहेत, हे अगदी योग्य नियोजन करतात आणि गेले वर्षभर या जत्रोत्सवाची जी नियोजन केलं जात आहे त्या नियोजनाची जी आपण आज बघितलं तर त्याचं प्रत्यक्षात जे रूप आहे ते सकाळपासून आपण बघितलं की हजारो भाविक आहेत ते आज दर्शनासाठी देवीचे आलेले आहेत आणि याचं कशा पद्धतीने जे नियोजन केलं जातं हे थेट आपण या समितीचे अध्यक्ष आहेत गिरीधर रावराणे यांच्याकडून जाणून घेण्यात। रावराणे साहेब, गेले अनेक वर्ष आपण या समितीचे अध्यक्षपद भूषवता, अगदी काटेकोरपणे नियोजन केलं जातं या जत्रोत्सवाचं, मोठ्या प्रमाणात भाविक या जत्रोत्सवाला येतात। कशा पद्धतीने हे नियोजन केलं जातं आणि कशा पद्धतीने हा उत्सव साजरा होतो याचं श्रेय आमची कमिटी, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील सर्व प्रतिष्ठित जे आहेत ते सगळे आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात। इथं आमच्या इथे कुठल्याही प्रकारचं आम्ही म्हणजे राजकारण आणतच नाही देवस्थानामध्ये, त्यामुळे आम्हाला कधी असा वेळ आली नाही की बाबा नियोजनामध्ये कमी, कशामध्ये पण कमी पडत नाही। सगळ्यांचे सहकार्य एवढं मोलाचं असतं, त्याच्यामुळे मी या 10 वर्ष ही जत्रा करू शकलो। आज सकाळपासून जत्रोत्सवाला सुरुवात झाली, अंदाजे किती भाविक येऊन गेले? आतापर्यंत माझ्या मते 10 ते 10 हजाराच्या वर तरी आमच्या हिच्यावरनं अंदाज होतो, पावती पुस्तकावरनं आणि त्या पत्रावळीवरनं जवळ 3,500 ते 4,000 4,500च्या वरती लोक महाप्रसाद घेतला। कशी जत्रोत्सवाची एकूण रूपरेषा होती, कसा केव्हा प्रारंभ झाला? प्रारंभ आता आम्ही तर काय 43 वर्ष आम्ही बघतो, आमच्या गावात कधी जत्रेबद्दल भांडणं हा विषय नाहीच। सगळे सामोपचाराने आणि सगळ्यांनी दिलखुलासपणे काम करतात, त्या विषय हा नाहीच आमच्याकडे, वादावादीचा विषय कधीच झालेला नाही आणि ह्याच्या पुढे पण होणार नाही। तुम्ही गेली 10 वर्ष या समितीचे अध्यक्ष म्हणून काम करतात, तुमचा एक काय अनुभव, तुम्हाला आलेली देवीची प्रचिती त्याबद्दल काय? नाही, आमची रासाई म्हणजे राशीवरची देवी, त्यामुळे इथं कोणाला काय कमीच पडत नाही आणि आम्ही कुठला आता आमचे सांगायचं म्हणजे एक जोक की 2020मध्ये कोरोना होता, परंतु आम्हाला कलेक्टरने पण परमिशन दिलं आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटी कोल्हापूरने पण दिलं। त्यावेळी पण आम्हाला जेवढं देणगी जमायची होती तेवढीच देणगी जमली, हे कमी तसं 2021मध्ये पण बंधन आणलं होतं, त्यावेळी पण आम्हाला कलेक्टरने परमिशन दिलं आणि त्यावेळी पण जत्रा चांगल्या प्रकारे झाली, म्हणजे एवढीच लोक जमली, कमी लोक पडलेली नाही। तालुक्यातली ही जत्रा आता जिल्हाभरात प्रसिद्ध होते। होय, ते देवीची कृपा, आमची मेहनत, लोकांचं सहकार्य, पंचकृषीतलं लोक आदराने येतात, त्यामुळे सगळं श्रेय लोकांवरती जातं ना। आम्ही इथं मेहनत करून काय लोक आली पाहिजेत, लोक सगळे येतात म्हणून जत्रेची प्रसिद्धी वाढली। पुढच्या वर्षीचं कसं नियोजन असणार आहे, कशा पद्धतीने आणि हा उत्सव साजरा होतो? नाही, आम्ही काय चुका आमच्या झाल्या असेल तर त्या सुधारणा, पण त्याच्या शक्यतो काय चुका वाटत नाही आणि कोणी सुचवलं तर आम्ही त्याचं पालन करू। गेली 10 वर्ष या समितीचे अध्यक्षपद भूषवत असताना अगदी काटेकोरपणे काम केलेलं आहे आणि त्याचं सर्व श्रेय त्यांनी गावकऱ्यांना, समितीतील सदस्यांना आणि सर्व भक्तजनांना दिलेला आहे आणि सर्वांच्या एकोप्याने हा उत्सव आम्ही साजरा केला जातो आणि याचं सर्व देवीचे आशीर्वाद आमच्या सर्व लोकांच्या पाठीशी असल्यामुळे हा उत्सव सर्वत्र आनंदात आणि सुखात साजरा होतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे। कॅमेरामन साहिलसह मी श्रीधर साळुंके, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।